झी 24 तासच्या प्रदूषणमुक्त दिवाळी अभियानाला यवतमाळ जिल्ह्यातून प्रतिसाद मिळतोय. इथल्या वडगावच्या भाऊसाहेब देवराव पाटील उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी झी 24 तासच्या फटाकेमुक्त दिवाळी अभियानात सहभाग घेतला. दिवाळी हा एक मोठा सण आहे. या सणामध्ये लोक मोठ्या यांनी आपला आनंद व्यक्त करतात आणि तो केलाही पाहिजे. परंतु हा आनंद साजरा करत असताना कुठेतरी फटाके फोडून, प्रदूषण वाढवून, कायमचं अपंगत्व मिळवून लोकांना काही साध्य होत नाही. यावर फटाके न फोडण्याचा जो उपक्रम झी 24 तासच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे, याचे निश्चितच स्वागत करतो. झी 24 तास या चॅनलने मिशन दिवाळी हा उपक्रम आणला आहे. फटाक्यामुळे हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण होते, त्यामुळे लहान मुलांना खूप त्रास होतो. आपण फटाके फोडायचे नाही हा निश्चय आपण सर्वांनी केला पाहिजे. त्यामुळे सृष्टीला कोणती आपत्ती होणार नाही. फटाके फोडून नये, यामुळे आजूबाजूला त्रास होते, लहान मुलांना त्रास होते, आजूबाजूच्या शाळांना पण त्रास होते. यामुळे खूप जण आजारी पडते. या मोठ्या आवाजाचे फटाके फोडू नये, फक्त रोशनीचे फटाके फोडावे असे मी निश्चय केला आहे. यासाठी मी फटाके फोडणार. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.